आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत। आज आपण सोप्या पद्धतीने दाल खिचडी ही रेसिपी करणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। आपण ह्या 2 जणांसाठी खिचडी करणार आहोत। तर त्यासाठी मी एवढा तांदूळ घेतलेला आहे। मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे। तुम्ही तुमच्या मनाने कोणताही तांदूळ घेऊ शकता। आपण मुगाची डाळ घेतलेली आहे। फोडणीसाठी तूप घेतलेला आहे। हळदी पावडर आणि तडक्यासाठी जिरे मोहरी घेतलेली आहे। लसूण आणि आल्याची तुकडे केलेले आहेत। आपण हिरवी मिरची घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। तर आपण तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत। स्वच्छ 3 वेळेस आपण धुवून घेणार आहोत। डाळ आणि तांदूळ आपले स्वच्छ धुवून झालेले आहे। यासाठी आपल्याला 2 ग्लास पाणी लागणार आहे। हळदी पावडर, चवीपुरते मीठ घेणार आहोत आपण। हे असं आपलं तयार झालंय। आता कुकरला लावून आपल्याला याला 4 ते 5 चांगल्या शिट्ट्या घ्यायच्या आहेत। मऊ अशी शिजून घ्यायची आहे खिचडी। दाल खिचडी आपली शिजली। यात आपण अशी हटून घेऊया आणि एकजीव करून घेऊया। पूर्णपणे अशी छान एकजीव करून घेऊया। कढई तापली आपली, त्यात आपण तूप घालणार आहोत। भरपूर तूप घालायचं। जिरे मोहरी टाकणार आहोत। जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची। आपल्याला तडका चांगला जोरात पड बसला पाहिजे। यातच आपण हिरवी मिरची घालणार। चांगलं लालसर अशी फोडणी घालायची आपल्याला। खिचडी आपली अशी तयार झालेली आहे। ही खिचडी गरम गरम खाण्यातच खूप छान मजा आहे। लहान मुलं ही खिचडी खूप आवडीने खातात। खिचडी कशी झालेली आहे हे कळवायला विसरू नका। पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसह। धन्यवाद।